हॅलो दोस्तों, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे का आपण रन कमांडचा वापर करून मायक्रोसॉफ्ट एक्सेल कसा सुरू करता। मागच्या व्हिडिओमध्ये आपण रन कमांडचा वापर करून पॉवर पॉइंट आणि मायक्रोसॉफ्ट वर्ड सुरू केला होता। आज आपण शिकणार आहे का आपण एक्सेल कसा सुरू करता। पण आपण बघा, जेव्हा रन कमांड ओपन करता, समजा रन कमांड ओपन करण्यासाठी मी स्टार्ट बटन दाबून आर बटन दाबतो। तो रन कमांडचा वापर करून जर समजा आपल्याला वर्ड सुरू करणे, तो याच्यामध्ये आपल्याला टाईप करावा लागतो WIN आणि त्याच्या पुढे आपल्याला वर्ड टाईप करावा लागतो। आपण जेव्हा हे टाईप करून ओके करता, तो बघा आपल्या पीसी मध्ये मायक्रोसॉफ्ट वर्ड सुरू होतो। त्याच्यानंतर समजा आपल्याला जर पॉवर पॉइंट सुरू करणे, तो पॉवर पॉइंट सुरू करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला टाईप करावा लागतो POWERPNT। म्हणजे याच्यात आपल्याला पॉवर पॉइंट शब्द जर आपण टाईप केला तो एक पॉवर पॉइंट सुरू होणार नाही। आपल्याला याच्यामध्ये पॉवर PNT टाईप करून आपण पॉवर पॉइंट सुरू करू शकता। आपण जेव्हा ओके करता, तुम्ही पाहू शकता का माझ्या पीसी मध्ये पॉवर पॉइंट सुरू झालेले आहे। पण जर समजा आपल्याला एक्सेल सुरू करणे रन कमांडचा वापर करून, तो एक्सेल सुरू करायसाठी आपल्याला याच्यामध्ये जसं आपण वर्ड साठी टाईप केला विन वर्ड, पॉवर पॉइंट साठी आपण PNT टाईप केलं शेवटी पॉवर PNT। पण एक्सेल साठी आपल्याला असं काहीच टाईप करायची गरज नाही। आपल्याला फक्त याच्यामध्ये एक्सेल टाईप करणे आणि टाईप करून आपण जेव्हा ओके करणार, तुम्ही पाहू शकता का माझ्या पीसी मध्ये मायक्रोसॉफ्ट एक्सेल सुरू झालेला आहे। तो असा आपण रन कमांडचा वापर करून पीसी मध्ये एक्सेल सुरू करू शकता।